हरिओम श्रीराम अंबज्ञ, माझं नाव दधीची सिंह सावंत. मी सायन उपासना सेंटर बापूंचे तर भरपूरसे अनुभव आजपर्यंत भरपूर आलेत, पण हां काही जे खूप मोठेसे असे वाटतात असे ते अनुभव शेअर करू इच्छितो. तर पहिला स्टार्टिंगचा अनुभव म्हणजे 10वीला 10वीचा रिझल्ट लागला होता आणि मला सायन्ससाठी ॲडमिशन घ्यायचं होतं, पण 10वीला मला पर्सेंटेज 68 होते. तर त्यामुळे घरातले म्हणत होते तू काय अभ्यास करणार सायन्सचा, तर तू आर्ट्स अँड कॉमर्सच घे. पण मला मी हट्टच धरला होता की नाही मला सायन्सलाच घ्यायचं आहे, कारण सायन्स आणि मॅथ्स माझे फेवरेट सब्जेक्ट होते. तर त्यामुळे मग मी म्हटलं नाही दादा जर बोलले तर आपण सायन्सचा ॲडमिशन घ्यायचं, नाहीतर मग मी बोलेन तुम्ही जसं सांगाल तसं आर्ट्स किंवा कॉमर्सला घेईन. तर मग शेवटी बाबा रेडी झाले दादांकडे जायला, मग आम्ही सुचितदादांकडे गेलो क्लिनिकला आणि मग तिकडे दादांना विचारलं, तेव्हा दादांनी आतमध्ये गेल्या गेल्या एंटर केल्या गेल्या मार्कशीट होती असं हात फिरून म्हटलं मग काय बाळा आर्ट्स की कॉमर्स. मी म्हटलं दादा मी तर सायन्ससाठी आलो आणि तुम्ही कुठे आर्ट्स, मी मनात असं म्हणत होतो की सायन्स घ्यायचं आणि तुम्ही कुठे आर्ट्स आणि कॉमर्स घेत आहे असं. मग मी शेवटी हिंमत केली, दादांना बोललो की नाही मला सायन्ससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मग दादांना बोललो जसं बोललो सायन्ससाठी ॲडमिशन घ्या, दादा बोलले ओके ओके गो इट. मग तेव्हा कुठे घरातले रेडी झाले आणि मग सायन्ससाठी ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं 12वीनंतर. 12वीला 58% परत पर्सेंटेज म्हणजे तेवढे नव्हते, आणि मग तरी पण मग हट्ट धरला होता की नाही इंजिनिअरिंगलाच जायचं. तर तेव्हा पण आईबाबा रेडी नाही की नाही तुझे पर्सेंटेज कमी आहे तर इंजिनिअरिंगला जाण्यात काय पॉईंट नाही, तू काय अभ्यास करणार. सो मग परत मी तेव्हा तेच म्हटलं की दादा जर म्हणाले तर आपण जायचं, नाहीतर मग सोडून द्यायचा विषय. तर मग पुन्हा क्लिनिकला गेलो दादांकडे, मग दादांना विचारलं इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं का, तर मग तेव्हा दादांनी तेव्हा पण गो हेड दिलं इंजिनिअरिंगला. मग मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. मग इंजिनिअरिंगचं पहिला सेमिस्टरला मला सीला के टी लागलेली. सो फर्स्ट सेमिस्टरला मला त्याला के टी लागली, त्याच्यानंतर परत सेकंड सेमिस्टरला तो सब्जेक्ट संपला सुटलाच नाही, मग पुन्हा थर्ड सेमिस्टरला पण के टी लागली. मग शेवटी फोर्थ सेमिस्टरला असं होतं की फर्स्ट सेमिस्टरचा सब्जेक्ट म्हणजे फर्स्ट इयरचा सब्जेक्ट थर्ड इयरला नेऊ शकत नाही इंजिनिअरिंगला, नाहीतर मग ड्रॉप लागतो. मग त्या दिवशी तेव्हा मग टेन्शनमध्ये होतो की अरे आता परत ड्रॉप लागणार, मग एकतर ऑलरेडी घरातल्यांच्या अगेन्स्ट जाऊन इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं, मग आता करायचं काय. मग शेवटी कसं बसं बापूंनी अभ्यास करून घेतला सीचा, आणि मग एक्झामच्या आदल्या दिवशी गुरुवार होता, मग त्या दिवशी गेलो बँड्राला, बापूंना बोललो यार बापू कसं पण करून सोडवा यार, नाहीतर फुकटची एक वर्षाचा ड्रॉप लागणार. मग शेवटी मग फायनली एक्झामच्या दिवशी गेलो व्यवस्थित, बापूंनी लिहून पण घेतलं सगळं प्रोग्राम्स वगैरे व्यवस्थित, आणि नंतर मग 65% मला 65 मार्क्स मिळाले, जे 40 मार्क्स म्हणजे पास होण्यासाठी 40 मार्क्स मिळताना जी हालत खराब होती, तर 65 मिळाले सीमध्ये. आणि म्हणजे बापूंनी तेव्हा बापूंचं आधीपासूनच प्लॅन्स होते की मी उद्या जॉबही याच्यातच करणार आहे. सो तेव्हा बापूंनी तो सब्जेक्ट माझ्याकडनं क्लिअरच करून घेतला, म्हणजे मेकॅनिकसारखा जो डिफिकल्ट सब्जेक्ट होता तो मला सॉल्व होण्यात भीती वाटत होती, आणि त्याच्यात मी पास झालो पण ह्या सब्जेक्टमध्ये अडकलो होतो. आणि तो पण असा की गोल्डन अटेम्प्ट म्हणतात फायनल अटेम्प्ट म्हणजे, तर त्या गोल्डन अटेम्प्टला मी 65 काढले. आणि आज मी बाय बापूज ग्रेस त्याच्यावरतीच प्रोग्रामिंग करतो आणि त्याच्यावरतीच इंटरव्ह्यू पण घेतो आज. म्हणजे बापूंचं आधीपासूनच प्लॅन होते की नाही तू हे सब्जेक्ट हा सब्जेक्ट क्लिअर करूनच उद्या तुला याच्यावरतीच जॉब करायचा आहे, सो ते बापूंनी आधीच करून घेतलं. हरिओम श्रीराम अंबज्ञ.